टाटा कमिन्स प्रायव्हेट लिमिटेड फलटण या कंपनीमध्ये मटेरियल डिपार्टमेंट लाईन फिटिंगमध्ये काम करतो. जे की एक 3 दिवसाचे ज्या ट्रेनिंग आहे त्या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा एक प्रॅक्टिकल थेरॉटिकलमध्ये आपल्याला एक ट्रेनिंग एक मिळाली. त्यानंतर एक 2 दिवस आपल्याला एक प्रॅक्टिकलमध्ये ट्रेनिंग मिळाली. त्यामध्ये माझं जे काही एक टू ट्रकचं जे काही ट्रेनिंग होतं त्या टू ट्रकच्या ट्रेनिंगमध्ये यापूर्वी मी कधीही माहिती घेतली नव्हती. जी काय मला माहिती मिळाली ती पूर्णपणे नवीन माहिती मिळालेली आहे की ॲक्सिडेंट एक टू ट्रकमुळे एक ॲक्सिडेंट कसे होतात, ॲक्सिडेंट कसे होतात किंवा ॲक्सिडेंट एक न ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट न होत कधीही एक होणार नाहीत याची एक कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दल एक खूप सारी माहिती मिळाली. टू ट्रक कशी चालवायची, काय करायची ह्याबद्दल पूर्णपणे नॉलेज भेटलं. शेख सरांचा मी आभार आहे. धन्यवाद. Forklift Academy of India.